Hello friends, welcome again in our topic straight lines. This is our lecture number 4 of that topic. Myself, Mr. K.D.Aaglawne, welcomes you in that topic. In that lecture, we are going to learn how to find the equation of line. Equation of line कशी find out करायची? Let us see. First point आहे आपला स्लोप पॉइंट फॉर्म. जर एखाद्या इक्वेशनचा स्लोप आणि ती ज्या पॉइंट मधून पास होते तो पॉइंट दिलेला असेल तर इक्वेशन ऑफ लाईन फाइंड आउट करण्यासाठी आपण स्लोप पॉइंट फॉर्म्युला अप्लाय करतोय. दॅट इज y मायनस y1 इक्वल्स टू m इंटू ब्रॅकेट x मायनस x1. इथं x1 आणि y1 पॉइंट आहे आणि m जो आहे तो स्लोप ऑफ दी लाईन आहे. हा झाला फर्स्ट फॉर्म्युला. आणि सेकंड पॉइंट आपण डिस्कस करणार आहे टू पॉइंट फॉर्म. म्हणजे दिलेली लाईन जर दोन पॉइंट मधून पास होत असेल तर त्या लाईनची इक्वेशन कशी फाइंड आउट करण्यासाठी त्यासाठी फॉर्म्युला आपला y मायनस y1 इक्वल्स डिवायडेड बाय y1 मायनस y2 इक्वल टू x मायनस x1 डिवायडेड बाय x1 मायनस x2. हियर x1 y1 हा पहिला पॉइंट आहे आणि x2 y2 हा सेकंड पॉइंट. या दोन पॉइंट मधून इक्वेशन पास होत असेल तर बाय दिस फॉर्म्युला वी कॅन फाइंड द इक्वेशन ऑफ लाईन. लेट अस सी फर्स्ट एक्झाम्पल. फाइंड द इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू द पॉइंट 3 minus 2 अँड हॅव्हिंग स्लोप -2. म्हणजेच काय 3 minus 2 या पॉइंट मधून पास होणाऱ्या लाईनची इक्वेशन आपल्याला फाइंड आउट करायचं आहे आणि त्या लाईनचा स्लोप जो आहे तो -2 दिलेला आहे. म्हणजेच 3 minus 2 हा पॉइंट दिलेला आहे. म्हणजे x ची व्हॅल्यू आणि y ची व्हॅल्यू दिलेली आहे. तो फर्स्ट पॉइंट दिला आहे त्यामुळे x ची व्हॅल्यू x1 म्हटली आणि y चा कोऑर्डिनेट जो आहे तो y1 म्हटला. म्हणजे x ची व्हॅल्यू x1 3 दिलेली आहे. y ची व्हॅल्यू आपण y1 सपोज केला ती व्हॅल्यू -2 दिलेली आहे. म्हणजे या पॉइंट मधून ती लाईन पास होते आणि त्याचा स्लोप जो आहे म्हणजे m जो आहे तो -2 दिलेला आहे. म्हणजे इथं देताना आपल्याला x1 y1 आणि m दिलेलं आहे. म्हणजे स्लोप दिलेला आहे, पॉइंट दिलेला आहे. देअरफॉर बाय स्लोप पॉइंट फॉर्म या लाईनची आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करता येते. त्याचा फॉर्म्युला आहे y मायनस y1 इक्वल्स टू m इंटू ब्रॅकेट x मायनस x1. इथं x1 ची व्हॅल्यू 3 दिलेली आहे, y1 ची व्हॅल्यू -2 दिलेली आहे आणि स्लोप जो आहे तो -2 दिलेला आहे. देअरफॉर बाय फॉर्म्युल्यात व्हॅल्यू पुटअप करतो y मायनस y1 म्हणजे -2 दिलेलं आहे इक्वल्स टू m म्हणजे -2 दिलेलं आहे इंटू ब्रॅकेट x मायनस x1 ची व्हॅल्यू जी आहे ती 3 दिलेली आहे. व्हॅल्यू पुटअप केल्या फॉर y हा मायनस मायनस प्लस होऊन जाईल y+2 इक्वल टू -2 न आत मल्टिप्लाय केला, -2 ला x न मल्टिप्लाय केला -2x आणि -2 मल्टिप्लाय बाय -3 म्हणजे -+6 होऊन जाईल. देअरफॉर लिहिताना आपल्याला पहिला x ची टर्म त्यानंतर y ची टर्म त्यानंतर कॉन्स्टंट या स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहावं लागेल. देअरफॉर -2x इक्वेशनच्या या साईडला घेतला +2 होऊन जाईल, प्लस y इक्वेशनच्या या साईडचा आहे तसा +2 आहे तसा ठेवला, +6 इक्वेशनच्या अदर साईडला घेतला -6 होऊन जाईल इक्वल टू अदर साईडला 0. म्हणजेच x ची टर्म 2x, y ची टर्म +y आहे तसा आणि तो +2 -6 दॅट इज -4 इक्वल टू 0. ही झाली आपली स्टेट लाईन इक्वेशन. दॅट इज ax + by + c इक्वल्स टू 0 या फॉर्ममध्ये झाली. म्हणजेच काय जर एखादी इक्वेशन एका पॉइंट मधून पास होत असेल आणि त्याचा स्लोप दिलेला असेल तर बाय स्लोप पॉइंट फॉर्म्युला वापर करून आपण त्या लाईनची इक्वेशन फाइंड आउट करू शकतोय. लेट अस सी अनदर एक्झाम्पल. फाइंड द इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू द पॉइंट्स 5, 4 अँड 2 - 3. म्हणजे इथं दोन पॉइंट दिलेले आहेत. या दोन लाईन पॉइंट मधून पास होणाऱ्या स्टेट लाईनची इक्वेशन आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. द फर्स्ट पॉइंट x चा कोऑर्डिनेट x1 आणि y चा कोऑर्डिनेट y1 सपोज केला आपण. म्हणजे x ची व्हॅल्यू x1 5,
आणि वायची व्हॅल्यू y1 4 दिलेली आहे. सेकंड पॉईंट जो आहे तो आपण एक्सचा कॉर्डिनेट x2 आणि वायचा कॉर्डिनेट y2 सपोज केला, म्हणजे x2 ची व्हॅल्यू 3 आणि y2 ची व्हॅल्यू -2 दिलेली आहे. म्हणजे फर्स्ट पॉईंटला x1 y1 सपोज केला, सेकंड पॉईंटला x2 y2 सपोज केला. जर दोन पॉईंट दिलेले असतील आणि त्या पॉईंटमधून पास होणारी स्ट्रेट लाईन आपल्याला फाइंड आउट करायची असेल, त्यासाठी आपल्याला 2 पॉईंट फॉर्म्युला अप्लाय करू शकतोय. दॅट इज y मायनस y1 डिवायडेड बाय y1 मायनस y2 इक्वल्स टू x मायनस x1 डिवायडेड बाय x1 मायनस x2. इथं x1 y1 आणि x2 y2 च्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत, त्या फॉर्म्युल्यात पुटअप करतोय आपण. देअरफॉर y मायनस y1 ची व्हॅल्यू जी आहे ती 4 आहे, पुटअप केला, डिवायडेड बाय y1 4 मायनस y2 म्हणजे -2 दिलेली आहे, ती व्हॅल्यू पुटअप केली, इक्वल टू x मायनस x1 ची व्हॅल्यू 5 डिवायडेड बाय x1 5 मायनस x2 म्हणजे व्हॅल्यू 3 दिलेली आहे, ती पुटअप केली. तर y मायनस 4 आहे तसा, डिवायडेड बाय 4 मायनस मायनस प्लस होऊन जाईल, 4 प्लस 2 दॅट इज 6 इक्वल टू x मायनस 5 आहे तसा, 5 मायनस 3 म्हणजे 2. आता इथं फक्त सिम्प्लिफाय करतोय आपण. हा डिवाइडला जो 2 आहे तो इक्वेशनच्या अदर साईडला घेतला तर y मायनस 4ला मल्टिप्लायला जाईल, आणि हा जो 6 आहे तो इक्वेशनच्या दुसऱ्या साईडला घेतला तर x मायनस 5ला मल्टिप्लायला गेल. म्हणजे हा 2 जो आहे तो इक्वेशनच्या अदर साईडला न्यूमरेटरला y मायनस 4ला मल्टिप्लाय, इक्वल टू डिवाइडचा 6 अदर साईडला गेला तर न्यूमरेटरला x मायनस 5ला मल्टिप्लायला गेल. इथं 2 न ब्रॅकेट एक्सपांड केला, 2 न ब्रॅकेटच्या आत मल्टिप्लाय केला, 2 ला मल्टिप्लाय बाय y दॅट इज 2y, आणि 2 मल्टिप्लाय बाय -4 दॅट इज -8 इक्वल टू 6 न ब्रॅकेट एक्सपांड करतोय, 6 ला x न मल्टिप्लाय केला 6x, आणि 6 मल्टिप्लाय बाय -5 म्हणजे -30. हा झाला सिम्प्लिफाय. त्यानंतर फक्त आपल्याला पहिला x ची टर्म, त्यानंतर y ची टर्म, त्यानंतर कॉन्स्टंट इक्वल टू 0 या फॉर्ममध्ये इक्वेशन लिहायचे. 6x इक्वेशनच्या अदर साईडला आहे, प्लस आहे, आयतच ठेवला, 2y इक्वेशनच्या अदर साईडला घेतला, प्लसचा मायनस होऊन जाईल, -30 आहे तसा, -8 इक्वेशनच्या या साईडला घेतला, +8 होऊन जाईल, आणि इक्वल टू अदर साईडला 0 राहणार. म्हणजे पहिला x ची टर्म 6x, y ची टर्म -2y आहे तसा, आणि कॉन्स्टंट जो आहे तो -30 + 8 दॅट इज -22 इक्वल टू 0. Therefore, the required line passing through the point is 6x minus 2y minus 22 equal to 0. ही झाली रिक्वायर्ड लाईन आपली. Thank you for watching this video. For more interesting videos of mathematics, don't forget to subscribe my channel. Thank you once again.